पहिला सामना आपण बघता झेंडा ग्रुप आडगाव वर्सेस धनाजी स्पोर्ट्स शेंद्रुन. धनाजी स्पोर्ट्स शेंद्रुन संघाने नाणेफेकी जिंकली होती आणि फलंदाजीसाठी आमंत्रित केलं ते आडगाव संघाला. आतापर्यंत आडगाव संघाने 5 षटकांचा खेळ करता करता तब्बल 70 धावा धावफलकावर दिल्या 2 गडी बाद आणि हा पॉवर प्लेचा षटक आहे. 3 खेळाडू बाहेर राहतील याची दोन्ही संघांनी नोंद घ्यायची. किरण भोईर यांनी सुद्धा स्लॅगचं दुसरं षटक टाकलं होतं, अप्रतिम षटक टाकलं होतं. मात्र शेवटच्या 2 चेंडूवर किरणाला प्रहार झाला होता, 1 षटकार आणि चौकार. बघा पुन्हा एकदा किरण संघाचा देतोय दरम्यान षटकाला सुरू. सुंदर चेंडू होता परंतु स्वेर मारा भेरकडतो किरण. पहिलाच चेंडू अवांतर. धावसंख्या मात्र इकडे पुढे सरसावते. धावसंख्येला थोडी गती मिळते, ती म्हणजे धावसंख्या धावपळक 2 गडी बाद 71. 71 लॉस ऑफ 2 विकेट. स्ट्राईकला मात्र सनी, नॉन स्ट्राईकला सँडी. दोन्ही पुढे चेंडू. सुंदर फटका. ते क्षेत्ररक्षक आज मात्र चांगलं क्षेत्ररक्षण सुद्धा झालं, चांगली थ्रो फेकी होते. एक धाव मात्र कुठेच नाही. धावसंख्या एकने पुढे सरसावते, धावफलक मात्र तू पुढे जाते, ते म्हणजे धावसंख्या 72. 72. आता मात्र स्ट्राईकला जाते संदीप निमसे. बघा आपल्या या क्रिकेट क्षेत्रामध्ये नाव लौकिक केलंय, तालुक्यात नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रभर. टेनिस क्रिकेट असो, सीझन क्रिकेट असो, या दोन्ही क्रिकेट क्षेत्रामध्ये नाव लौकिक करणारा आपल्या तालुक्याचा सितारा म्हणजे संदीप निमसे. आपल्या स्ट्राईकला फिक्स सलामीला आलेला फलंदाज अजून मैदानात आहे. दरम्यान षटकातील पुढे चेंडू. सुंदर चेंडू. चेंडू मात्र निर्धाव. खरोखर सुरेख टप्पा होता. फलंदाजाला थोडं बांधून ठेवलं संदीप याला. किरण यानं षटक क्रमांक 6 किरण याच्याकडून जातोय आणि धावसंख्या मात्र आता स्थिर, ती म्हणजे 72. 2 गडी बाद 72. झेंडा ग्रुप आडगाव संघाची धावसंख्या आपण बघत आहात. पुढे चेंडू. सुंदर फटका. हवेत चेंडू जातो मात्र क्षेत्ररक्षक तिथे आल्यावर आता मात्र संदीप निमसे बाद. सुंदर गोलंदाजी किरणाची. कारण चांगला फलंदाज, स्फोटक फलंदाज आपण बाद केला. षटक चालू असताना 3रा चेंडूवर संदीप निमसे याचं गडी जातोय. बघा देखणं आणि अप्रतिम नियोजन आपल्याला बघतात. खेळाडू कक्ष असतील, आमचे प्रेक्षक कक्ष, भव्य व्यासपीठ, आमचे समालोचन कक्ष आणि यूट्यूब कक्ष आणि डीजे कक्ष. डीजे कक्ष आमचे डीजे मोहित यांची इथे सहकार्य या SPL साठी. तसेच यूट्यूबचे आमचे गौरवजी शिंदे असतील आणि आमचे आता थोड्याच वेळात पंच आपल्याला पाहायला मिळणार आमची डिंगराणी म्हणजे तावडे या SPL 2018 सहकार्य येत आहे. आणि आमच्या व्यासपीठावर उपस्थित मान्यवर यांचं सुद्धा सहकार्य खूप खूप आभारी राहू, ऋणी राहू. कारण सहकार्यातून ही साकार झालेली SPL 2018 रामजी पाटोळे आणि वैभवजी पाटोळे यांचं स्वप्न ही आज साकार होते. कारण आजचा पहिला दिवस बघा आनंदाचं वातावरण म्हणता येईल. दरम्यान मी मैदानाकडे जातोय. नक्कीच आता मात्र फलंदाजावर थोडा दबाव, प्रेशर निर्माण केला तो किरण या गोलंदाजाने. कारण संदीप या फलंदाजी त्यांनी विकेट घेतलेली आहे. संदीप याला बाद केलं. आता मात्र धावसंख्या स्थिर, थोडीशी पुढे जाते. एकने धावसंख्या 73. 73 लॉस ऑफ 2 विकेट. 2 गडी बाद 73 धावा. धावफलकावर झेंडा ग्रुप आडगाव. कारण नाणेफेकी धनाजी स्पोर्ट शेंद्रुनने जिंकली होती. क्षेत्ररक्षणाचा निर्णय फलंदाजीसाठी आमंत्रित केलं ते आडगाव संघाला आणि 6वं षटक दरम्यान षटकातील पुढे चेंडू. स्कॉर्पिओ शॉट मात्र क्षेत्ररक्षक आजार. नक्कीच धावबाद राजेश मडके झाले असते. संघाचे कर्णधार आता मात्र जबाबदारी पेलण्यासाठी आपल्या मैदानामध्ये उतरले, ते म्हणजे राजेश मडके, झेंडा ग्रुप आडगाव संघाचे कर्णधार. धावसंख्या पुढे जाते. धावसंख्या 74. 2 गडी बाद. बघा 3 गडी बाद झाले. सॉरी, शेवटचा चेंडू. आता मात्र मला म्हणावं लागेल कारण टिचिंग गोलंदाजी केली, अप्रतिम षटक टाकलाय. जेव्हा गरज होती संघाला सावरले किरण याने. कारण आपण 4थ्या षटकापर्यंत पाहिलं तर प्रहार केला होता गोलंदाजांवर. आता मात्र 2 षटक समाधानकारक.
हो सुरेख फटका चेंडू हवेत क्षेत्ररक्षक मात्र चेंडू खाली पुन्हा एकदा तो क्षेत्ररक्षक लागोपाठ दोन झेल घेतोय आणि सनी याची खेळी संपुष्टात येते. धन्यवाद. धन्यवाद धन्यवाद. पहिले 4 षटकांचं विश्लेषण तुम्ही ऐकलं. माझा लाडका मित्र व्हॉइस ऑफ द शेअर आहे जगदीशजी तारमले यांनी 4 षटकांचं विश्लेषण केल्यानंतर माझ्यावरच जबाबदारी दिली. आता मात्र 2 षटकं उर्वरित बाकी आहेत. पाहायला गेलं तर पॉवर प्लेचं षटक होतं किरणाचं अप्रतिम गोलंदाजी म्हणता येईल कारण हाणामारीचं षटक होतं. मात्र फलंदाजाला जखडून ठेवला. 2 गडीबाद सुद्धा केले. ज्या 2 गड्यानं यामध्ये वादळ आणलं होतं ते म्हणजे सनी आणि सँडी. या दोन्ही गडीबाद करण्यात यश आलं ते किरणाला. अप्रतिम गोलंदाजी संघाला वेळेवर सावरलं आणि वेळेवर भूमिका उचलली. ब्रह्मास्त्र बाहेर काढलं आणि धावफलक मात्र स्थिर ठेवलं आणि धाव संख्या आपल्या समोर आहे ती म्हणजे 4 गडीबाद 74. बघा हा SPLचा करार आहे 2018. आमचे तटस्थ गुणलेखक आमचे अभिषेक पाटोळे आणि समीरजी पाटोळे खरोखरच मानावं कौतुक. तेवढं थोडंच प्रत्येक चेंडू आणि चेंडूचा हिसाब प्रत्येक धावेचा हिसाब रोख चौक असं गुणलेखन करतात. त्यांचं सुद्धा या मंडळाकडून हार्दिक आभार असेल. 4थं षटक माझं विश्लेषण देत आहेत. पंच सामना चालू करायचा आहे. पहिल्या षटकामध्ये 16 धावा, दुसऱ्या षटकामध्ये 11, तिसऱ्या षटकामध्ये 14, चौथ्या षटकामध्ये 24. मात्र महागडं पडलं होतं ते षटक टाकलं होतं प्रकाश पाटोळे यांना. मात्र नंतर सावरलं. 5वं षटक 5वं नरेशाने टाकलं आणि 6वं षटक 4 धावा दरम्यान पुढे चेंडू. हो सुरेख फटका. चेंडू मात्र 1 धाव तिथे क्षेत्ररक्षक हजर आहे. 1 धाव निश्चित आहे. दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न असेल मात्र नाही. 1 धाव चांगलं क्षेत्ररक्षण त्यामुळे 1च धाव होते. धावसंख्या इकडे पुढे सरसवते. धावफलक आडगाव संघाचं ते म्हणजे 75. 75 4 गडीबाद 75 धावा. आजच्या दिवसातील पहिला सामना SPL 2018. हो सुंदर फटका होता. मात्र चेंडू मात्र सुंदर जाते. निर्धाव चेंडू कोणती धाव नाही. धावसंख्या मात्र स्थिर. धावफलक स्थिर. 4 गडीबाद 74. षटक क्रमांक बघा अप्रतिम म्हणता येईल. आतापर्यंत 7वं षटक 8 षटकांचा चालणारा सामना आहे. पुढे चेंडू हो फुलटॉप चेंडू मात्र क्षेत्ररक्षक तिथे होते. थोडस 2 क्षेत्ररक्षकांचं कॉलिंग चुकतं. मात्र 1 बाउन्स चौकार सीमारेषेच्या बाहेर. SPL 4 जातोय. 4 धावा. धन्यवाद तुझे. नक्की. हॅलो जाणता राजा शिवाजी माझा लखलखते तलवार. जी महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये आपण राजा शिवछत्रपतींची तलवार पाहिली. इथे मात्र आपल्याला सर्वांच्या बॅट तलपताना लखलखताना दिसणार आहे. आल्या उत्तर दिलेले 4 धावा मारल्या त्या फलंदाजानं. आता मात्र ब्लॉक होलला गेला चेंडू होता. चेंडू मात्र समाधानकारक. धाव मात्र 1. धावसंख्या एकीने पुढे सरसावते. धावसंख्या 80 लॉस ऑफ 4 विकेट. 80 धावा झाल्या. तो षटक क्रमांक 7 आहे. माझ्या माहितीप्रमाणे गुणलेखक मला सांगतात 5वं 6वं आणि 7वं षटक अप्रतिम आतापर्यंत. दरम्यान पुढे चेंडू सुरेख फटका. कार्पेट शॉट आहे तिथे. नक्कीच क्षेत्ररक्षक धाव 1 धावून पुन्हा दुसऱ्या धावेसाठी कॉल मात्र नाही. माघारी पाठवते फलंदाजाला. धावसंख्या मात्र एकीने पुढे सरसावते. धावसंख्येला थोडा आकार गती ती म्हणजे धावसंख्या 81. 4 गडीबाद 81. झेंडा ग्रुप आडगाव संघाकडून धावफलक आपल्याला इथे थोडंसं समाधानकारक म्हणता येईल. शेवटचा चेंडू या षटकातील. अप्रतिम चेंडू. हा जवाब चेंडू होता. षटक क्रमांक 7 सांगता समाप्ती. 7 षटकानंतर आडगाव संघाची धावसंख्या
81. फक्त 7 धावा गुणलेखक आमचे अभिषेक आणि समीरजी यांच्याकडून मला माहिती होते. पाहायला गेलं आणि हा जो चित्तधरावर आपण SPL 2018 या स्पर्धेला जी शोभा आले म्हणजे देणाऱ्याने देत जावे म्हणजे मन मोठं करून या मैदानाची व्यवस्था करून दिली ते आमचे सन्माननीय योगीची विषय या मैदानाचे मालक व्यासपीठावर आहे. त्यांच्या स्वागतासाठी मी विनंती करते. रामजी पाटील कृपया टाळा वाजवायचे विनामूल्य हा मैदान उपस्थित करून दिलेला आहे. धन्यवाद योगीची विषय. आपण ही सहकार्य आम्हाला SPL 2018 साठी करत आलेला या मैदानावर सहकार्य केले जाते. योगीची विषय मैदानाचे मालक हे सुद्धा आमच्या या मॅचचा आनंद घेताना धन्यवाद. आणि व्यासपीठावर मान्यवर बसलेले आमचे सन्माननीय दसऱ्याची भोर साहेब ज्यांनी या स्पर्धेसाठी तृतीय पारितोषिक रोख 11,111 दिलेलं आहे आणि त्यानंतर त्यांच्या समोर या स्पर्धेसाठी चतुर्थ पारितोषिक रोख 11,111 सन्माननीय प्रकाश बांगरज साहेब या दोन्ही दानशूर यात्यांचं या मंडळाकडून आम्ही ऋणी आणि आभारी राहू. धन्यवाद. मैदानाकडे जातोय षटक क्रमांक 8 शेवटचं षटक या पहिल्या इनिंगचं ते मात्र घेऊन आलं तो गोलंदाज हरेश. बघूया हरेश शेवटच्या 2 अक्षरामध्ये यश लिहिलंय. किती यश येतं हरेशाला पाहायला मिळेल. मात्र फलंदाज तेवढे सुद्धा ताकदीचे आहेत. झेंडा ग्रुप आडगाव पाहायला गेला एक गाव एक संघ आहे. गेल्या वर्षी या संघाने मात्र खूप पारितोषिक आपल्या नावावर कोरली होती. या मात्र या वर्षीची त्यांची सुरुवात दोन्ही संघांची SPL 2018 मध्ये केली. पुढे चेंडू सुरेश फटका चेंडू हवेत. मात्र मला म्हटलं होतं मी मात्र पहिलं चेंडूवर म्हणतो प्रार होते सिनर्जी पार षटकार 6 धावा षटक क्रमांक 8 व पहिल्या चेंडूवर प्रार झाला. धावसंख्या मात्र 6 ने भरारी घेते. धावसंख्येला आकार गती. धन्यवाद विजय. मी म्हटलं होतं गुणलेखक बघा तुम्ही आमचे चाणक्य आहेत लगेच माहिती देतात. फटका कोणी मारला चेंडू कोणी टाकला कितवा चेंडू किती धावा हे तटस्थ गुणलेखक आमचे अभिषेक आणि समीरजी खूप खूप धन्यवाद. राजेश मडके कर्णधाराची जबाबदारी पार पडताना दिसतात कारण 8वं षटक आहे. नक्कीच शेवटच्या आता 5 चेंडूमध्ये जास्तीत जास्त धावा जमा करण्याचा प्रयत्न करतील. कार्पेट शॉट आमच्या समालोचन कक्षाकडे आलेला चेंडू आहे. धावसंख्या मात्र 1 धावसंख्या 1 ने पुढे सरसावते. धावफलक थोडं पुढे जाते. धावसंख्या 88. जो षटकार आपण पाहिला संघाचे कर्णधार आमचे मित्र राजेश मडके यांच्या बॅटमधून पाहिला होता. खूप सुंदर षटकार होता. आता मात्र नवीन फलंदाज स्ट्राईकला जातो. मासवणी संघ आणि आई स्पोर्ट्स क्लब संघ दोन्ही संघाचे कर्णधार आपण यायचं मानपिकीसाठी. सुंदर चेंडू ब्लॉक होल्ला गेला चेंडू मात्र स्लीपला गेले चेंडू थर्डमॅनला आमचे सन्माननीय निलेशजी पाटील यांच्याकडून झालेलं क्षेत्ररक्षण आहे. सुंदर क्षेत्ररक्षण षटक क्रमांक 8 वर पाहायला गेलं. पहिल्या चेंडूवर मात्र प्रार झाला. पुढचे 2 चेंडू पाहायला गेला फक्त 1-1 धाव. सुंदर गोलंदाजी म्हणता आता पण तो फलंदाजाला जखडून ठेवलाय. धावसंख्या मात्र पुढे सरसावली. धावसंख्या 89 लॉस ऑफ 4 विकेट. धन्यवाद. 4 गडी बाद 89 धावफलक. आजच्या दिवसातील पहिला सामना झेंडा ग्रुप आडगाव वर्सेस धनाजी स्पोर्ट्स शेंद्रुन. पुढे चेंडू हो सुंदर चेंडू मात्र फुल टॉस. चेंडू 30 यार्डच्या आतमध्येच राहिलेला चेंडू. 1 धाव मात्र येते. बघा हे प्रथम गोलंदाज पहिला षटकार गेला नसता तर धावसंख्या मात्र थोडी स्थिरावली असती. पहिल्या चेंडूवर प्रहार झाला होता. राजेश मडके यांनी षटकार मारला होता परंतु तदनंतर तिन्ही चेंडू पाहायला गेला तर फक्त 1 धाव जमा करण्यात यश आले आडगाव संघाला. धावसंख्या मात्र आता 90 4 गडी. सुंदर चेंडू ब्लॉक होल्ला गेला चेंडू मात्र क्षेत्ररक्षक तिथे येतोय. 1 बॉल क्षेत्ररक्षक चेंडू खाली चेंडू क्षेत्ररक्षकाकडे. धाव मात्र 1 धावसंख्या 1 ने पुढे सरसावते. धावसंख्या 2 धावा सॉरी 2 धावा होतात. धावसंख्या दोन्ही पुढे सरसावते. धावसंख्या 92 लॉस ऑफ 4 विकेट. 4 गडी बाद 92. आता मात्र निर्णायक चेंडू या षटकातील शेवटचा चेंडू शेवटचं षटक. हो सुंदर चेंडू मात्र हवेत. चेंडू काय क्षेत्ररक्षक फरार चेंडू फरार 6 धावा. जी
धन्यवाद धन्यवाद. आपण पाहिलं डीजे मोहित सकाळपासून आल्यापासून आई एकवीर असो आई गावदेवीची धून आपल्या प्रेक्षकांसाठी ते वाजवतात. कारण आई गावदेवी स्पोर्ट्स क्लब शेंद्रुन यांच्या आयोजनातून साकार झालेली SPL 2018 आहे. इथे आईचा जल्लोष आईचा उदय उदय होणारच आहे. कारण आशीर्वाद त्यांना जे गेलेले आहेत आई गावदेवी शेंद्रुन स्पोर्ट्स क्लब आयोजित SPL 2018. आपण पहिलं इनिंग इथे संपलेलं आहे. नाणेफेकी जिंकून शेंद्रुन संघानं क्षेत्ररक्षण स्वीकारलं होतं आणि फलंदाजीसाठी आमंत्रित केलं होतं झेंडा ग्रुप आडगाव संघाला. आणि आडगाव संघाने तब्बल 8 षटकांमध्ये धावा कुठल्या त्या 98 आणि विजयासाठी 99 धावांची गरज 8 षटकांमध्ये पार पडायची. सहयोग स्पोर्ट्स मासवणे संघाचा कर्णधार टॉस का बॉक्स मध्ये यायचं. सहयोग स्पोर्ट्स मासवणे संघ यानंतर आपण आवाज ऐकणार. कृपया लक्ष असू द्या. धनाजी स्पोर्ट शेंद्रुन खेळाडू कक्षामध्ये जे किट मध्ये आहेत तेच बसणार आहेत. अन्यथा एक प्रेक्षक किंवा बाहेरची व्यक्ती आढळली तर 2 रनाच्या पेनल्टीचा सामना करावा लागेल. सूचनांचं पालन करायचं आहे. कारण ही स्पर्धा आपली सगळ्यांची आहे, एकाची नाही आहे. कारण सहकार्य करा, एकमेका सहाय्य करू, अवघे धरू सुपंत वारकरी संप्रदायात म्हटलंय. कारण हा क्रिकेटचा आहे, क्रिकेटची पंढरी आहे. इथे सुद्धा सहकार्य करा. सगळ्यांच्या सहकार्यातून ही साकार झालेली SPL 2018. यानंतर आपण आवाज ऐकणार व्हॉइस ऑफ द शेअर माझा मित्र जगदीश तारमले. धन्यवाद धन्यवाद. शहापूर नडगावचा एक बुलंद आवाज आमचे मित्र जयश्री भालके एक डॅशिंग व्यक्तिमत्व 98 धावांचं एक बलाढ्य डोंगर नक्कीच्या ठिकाणी उभारले गेले. 99 धावांचं आव्हानात्मक एक लक्ष धनाजी स्पोर्ट शेंद्रुन संघासमोर ठेवण्यात यशस्वी झाला. तो झेंडा स्पोर्ट्स अडगाव संघ प्रथम फलंदाजी करत असताना 8 षटकांच्या सवतीनंतर 98 धावा जमा केल्यात. अतिशय सुरेख फलंदाजी आपण पाहिली. हेमंत सोकांडे सलामीला आला होता, 0वर बाद झाला होता. त्यानंतर संदीप निमसे यानं नक्कीच अनुभव पणाला लावून एक चांगली फलंदाजी करून आपल्या संघासाठी धावा उभा केल्या. त्यानंतर सनी सोकांडेच्या सोबत एक चांगली पार्टनरशिप भागीदारी उभारण्यात त्या दोघांना यशस्वी झालं. आणि एका वेळी संघ अडचणीत असताना कोणत्या प्रकारचा दबाव येऊ दिला नाही. तर सनी आणि संदीप या जोडीनं आणि नक्कीच दबाव चुकारून एक नैसर्गिक खेळी करून आपल्या संघाला सातत्यपूर्ण खेळी करून संघाला नक्कीच यशस्वी करत गेले. ते दोघे जण 98 धावांचं आव्हान नक्कीच या ठिकाणी 99 धावांचं लक्ष्य असणार आहे ते धनाजी स्पोर्ट्स शेंद्रुन संघासमोर. खेळाडू कक्षातून कृपया विनंती आयोजकांकडून खेळाडू कक्षामध्ये फक्त 11 खेळाडू बसतील. खेळाडू कक्षामध्ये दुसरं कोणीही बसू नये. खेळाडू कक्षात माझी विनंती नरेश पाटोळे आणि टीमला खेळाडू कक्षातून सर्वांना बाजूला काढायचे. फक्त 11 खेळाडू जिकडे राहतील. सर्व आपल्या पाठीराख्यांना तिकडून बाहेर काढायचं. धन्यवाद. यानंतर अजून एक मोठा सामना पाहणार आहोत. सहयोग स्पोर्ट्स मासवणे वर्सेस आई गावदेवी स्पोर्ट्स शेंद्रुन. संदीप निमसे आणि टीम कृपया सहकार्य करायचे. आणि 2 फलंदाज धनाजी स्पोर्ट्स शेंद्रुन संघ. माझा आवाज जर तुमच्यापर्यंत सलामीची जोडी आपण मैदानात पाठवायची. आणि 99 धावांचं कृपया शेंद्रुन निलेशजी पाटील आपण क्रिकेट खेळतात. आपल्याला क्रिकेटची शिस्त आणि नियम माहीत आहेत. आपल्या खेळाडू कक्षामध्ये फक्त खेळाडू बसणार आहे त्याची नोंद घ्या. सामना पहिला चेंडू टाकला आणि जर खेळाडू कक्षामध्ये प्रेक्षक दिसले तर पेनल्टी बसेल. याची दोन्ही संघांनी नोंद घ्यायची आहे. सर्व संघांना इथे विनंती आहे नियमांचं पालन करा. कारण एकमेकाचं सहकार्य सर्वांच्या सहकार्यातून साकार होणारी SPL 2018 आहे. नक्कीच आपण पाहतात अतिशय देखणं आयोजन नियोजन छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण ग्राउंड सुसज्ज असं खेळाडू कक्ष प्रेक्षक कक्ष व्यासपीठ नक्कीच पाहुण्यांसाठी एक देखणी स्पर्धा डोळ्यांचं पारणं फिटवणारी स्पर्धा या ठिकाणी आयोजित केली गेली आहे. आई गावदेवी स्पोर्ट्स क्लब शेंद्रुनच्या माध्यमातून सलामीची जोडी मैदानावर आगीकूच करत आहे. तत्पूर्वी आपण पहिल्या इनिंगचं लेखाजोखा सनी सोकांडे अतिशय चांगली फलंदाजी 17 चेंडू आणि 34 धावा अतिशय चांगली फलंदाजी सनी याने केली आपल्या संघासाठी. जयदीजी एक मिनिट कृपया खेळाडू कक्ष प्रेक्षक जोवर प्रेक्षक खेळाडू कक्ष बाहेर येणार नाही तोपर्यंत सामना सुरू केला जाणार नाही. एवढं लक्षात भान ठेवा. धन्यवाद. सहकार्य करा. त्यानंतर मात्र संदीप निमसे एक अनुभवी अनुभव खेळाडू का माझं नाव घेतलं जातं शहापूर तसेच महाराष्ट्रामध्ये हे दाखवून देत असताना एक चांगली भागीदारी त्यांनी सनीच्या सोबत केली. दरम्यान सामना सुरू होतोय.
काउंटडाऊन बिगिन्स. हेमंत सोकांडे राऊंड द विकेटने मारा करेल. पहिला चेंडू आणि चेंडूला सरळ भिरकावून देतोय मिड विकेटच्या डोक्यावरनं. चेंडू सीमा पार. षटकार. डीजे कोणी मारला? किरण आणि नरेश ना. धन्यवाद डीजे. कृपया प्रेक्षकांना सुद्धा विनंती असेल टॉस की बस. इथं आपण बसायचं नाही. आपल्यासाठी प्रेक्षक कक्ष केलेले आहेत. दोन भव्य प्रेक्षक कक्ष आपल्यासाठीच केलेले आहेत, आपल्या सोयीसाठी केलेले आहेत. स्पर्धेचे नियम व अटी सर्वांनी पाळायचे आहेत, कारण ही SPL 2018 आहे. सर्वांच्या सहकार्यातून साकार होणारी स्पर्धा. एकच थरार एकच जल्लोष. पहिल्या चेंडूवर षटकार किरणाच्या बॅटमधनं. पुन्हा एकदा चेंडू टोळावलेला चेंडू मिड विकेटच्या दिशेला. मात्र खराब क्षेत्ररक्षण. यावेळी झेल असू शकला असता. झेल सोडला आणि 4 धावा सुद्धा या ठिकाणी दिवाळी बोनस दिला तो किरणाला. देखणी फलंदाजी. पहिल्या चेंडू पासून मात्र या ठिकाणी फटाक्यांची आतिषबाजी करत असताना किरण भोईर. डीजे नक्कीच या ठिकाणी पहा झेलही सोडला आणि 4 धावाही दान दिल्या. अतिशय देखणी सुरुवात. एक चित्तधारक उत्साहपूर्वक जल्लोष अशी सुरुवात. पहिल्या चेंडूवर पास षटकार लगावला आणि पाठीराख्यांचा मात्र एकच जल्लोष. टाळ्यांच्या गजरात मात्र त्या ठिकाणी किरणचं स्वागत केलं आणि दुसऱ्या चेंडूवर त्या ठिकाणी अतिशय गचा क्षेत्ररक्षण. चेंडू नक्कीच त्या ठिकाणी धरतीला दान केला आणि 4 धावा सुद्धा दिला. यावेळी मात्र गोलंदाजा कोण चेंज करेल? ओव्हर द विकेट नाही. चेंडू चेंडू पडल्यानंतर मात्र पहा टप्पा खाली राहिला. जी अपेक्षित होतं किरण भोईरला चेंडू जेवढ्या उंचीवर बॅटवर येईल मात्र अपेक्षा भंग होत असताना या ठिकाणी फलंदाजाचा चेंडू खाली राहतोय. सरळ यष्टीरक्षक संदीप निमसेच्या हातामध्ये कैद होतोय. निर्धाव चेंडू वापसी करतोय. सलग 2 चेंडूवर मोठे फटके खाल्ल्यानंतर यावेळी मात्र गोलंदाज हेमंत सुकांडे पुन्हा मॅच मध्ये येतोय. ओ सुरेख चेंडू पहा पडल्यानंतर थोडासा चेंडू बाहेर कट होतोय. आउट स्विंग होतोय. नक्कीच चेंडू पाहिला. नक्कीच त्या ठिकाणी चकमा दिलाय फलंदाज किरण भोईरला. एक रणनीती आहे. संदीप निमसे आणि हेमंतला सांगितलं पहिले 2 चेंडू ज्यावेळी ओव्हर द विकेटने टाकले होते लेग बाहेर पिच चेंडू होते आणि नक्कीच 2 चेंडू सीमारेषेच्या बाहेर धरण्यात यशस्वी झाला. त्यानंतर मात्र ऑफ स्टंपची लाईन पकडल्यानंतर थोडासा मात्र कुठेतरी यावेळी पहा पुन्हा एक सुरेख चेंडू. मी म्हणत होतो ज्यावेळी ऑफ स्टंपची लाईन पकडली हेमंत सोकांडे यांना त्यावेळी मात्र कुठेतरी अडचणीत फसला किरण भोईर. कारण कुठेतरी विकनेस झोन जाणून येतोय किरण भोईरचा. ऑफ स्टंपच्या बाहेर चेंडू पडतोय काय आणि चेंडू बाहेर वळतोय काय. नक्कीच त्या ठिकाणी किरण भोईरला या ठिकाणी त्रास नक्कीच आपण जाणवतोय आणि यावेळी मात्र एक अनुभव खेळी नक्कीच संदीप निमसेने दाखवली आहे. ओव्हर द विकेट यावेळी हेमंत सोकांडे. पुन्हा एकदा सुरेख चेंडू. यावेळी मात्र खूपच जास्त बाहेर पिच होतोय. पंचांचा अवंतरचा इशारा येतोय. अवंतर धावांना फळक पुढे सरसावतोय. 11 धावा धाफळकावर. बिनबाद 11. धनाजी स्पोर्ट्स शेंद्रुन संघ 99 धावांचं आव्हान पार करत असताना पहा आव्हान खूप मोठं आहे परंतु पॉझिटिव्ह नक्की सकारात्मक दृष्टिकोनातून या ठिकाणी खेळ करावा लागेल धनाजी स्पोर्ट्स शेंद्रुन संघाला. पुन्हा एकदा हेमंत यावेळी बॅकवरनं जाऊ इनसाइडच्या माध्यमातून कव्हरला अतिशय देखणा फटका. चेंडूच्या मागे क्षेत्ररक्षक परंतु क्षेत्ररक्षक बनतील प्रेक्षक. चेंडू सीमा रेषा पार. चौकार. डीजे धन्यवाद डीजे. एका षटकाच्या समाप्तीनंतर पहा चौकाराने मात्र या षटकाची समाप्ती केली. किरण भोईर अतिशय देखणी फलंदाजी पाहण्यात आली होती. मी म्हणत होतो शेवटच्या चेंडूवर ज्या प्रकारे चौकार लगावला बॅकफुटला गेले इनसाइड रोडच्या माध्यमातून कव्हरच्या दिशेला एक सुरेख फटका त्या ठिकाणी दुसरा चौकार येतो किरण भोईरच्या माध्यमातून. जे 3 चेंडू निर्धाव झाला होता ऑप्शनच्या बाहेर थोडासा त्रास जाणवला गेला होता. याच प्रकारे जर फटकेबाजी जर बॅकफुटला जाऊन केली असती तर काहीतरी चित्र वेगळं असतं. अजून एक मोठा फटका नक्कीच पाहायला मिळाला असता. नक्कीच या ठिकाणी पाहिलं मैदानाचं चित्र. एका षटकाच्या समाप्तीनंतर 10 फलक 15 धावा. सुरेख सुरुवात. फर्स्ट इम्प्रेशन इज लास्ट इम्प्रेशन म्हणतात
इम्प्रेशन तर नक्कीच या ठिकाणी चांगलं झालंय. पहिलंच इम्प्रेशन धनाजी स्पोर्ट्स शेंद्रून संघाचं. हीच सुरुवात सातत्य या सुरुवातीमध्ये पुरावं लागेल. यावेळी पुन्हा एकदा गोलंदाज राऊंड विकेटने दुसऱ्या षटकाची सुरुवात करतोय. यावेळी थोडीशी मिसफील्ड होते परंतु चेंडू अडवण्यात नक्कीच यश येईल ते लॉंग ऑफच्या फिल्डरला. 2 धावा मात्र नक्कीच तद्दंतर पूर्ण करतील. तो नरेश पाटोळे अकाउंट ओपन करतोय. नरेश पाटोळे धाव फलक 17 धावा. गोलंदाज आपण पाहताय सांघिक दुसरा वैयक्तिक पहिलं षटक रोहित कुबाल राऊंड विकेटने मारा करेल नरेशाच्या साडी. पावरप्लेचे षटक या षटकामध्ये नक्कीच फायदा उचलावा लागेल तो धनाजी स्पोर्ट्स शेंद्रूनच्या फलंदाजाला सलामीच्या जोडीला. ओ सुरेख चेंडू डाऊन द ग्राउंड. चेंडू अतिशय देखील फलंदाजी टाळा